तर मी मैयाशी टॉक करत होते, तर मैयाला म्हणलं, "मैया खूप चहा पाजून झालेला आहे. मला ॲसिडिटी, उलटी व्हायला लागली आता चहा पिऊन-पिऊन. कारण का तुम्ही मागू पण नाही शकत, की कमी साखरेचा चहा द्या और समथिंग. यू ड्रिंक व्हॉटएव्हर हॅज बीन गिव्हन." बरं. तर मी मैयाला म्हणत होतो, "मैया लिंबाचा रस दे मला, मला शुगर केन ज्यूस दे." कितीतरी ऑप्शन्स आहेत मैया, चहा खूप झालाय गं म्हणलं, "मला काहीतरी वेगळं तरी दे ना." तर माझं होतं, की मी आहे ना 2 वेळेस जर कोणी तुम्हाला ऑफर केली ना, तर मी म्हणायचे, की प्रभूजी नाहीये. पण त्यांनी परत जर सांगितलं, तर मी म्हणायचे, "ओके चला देऊन टाका. तुमच्या इच्छेपुरते पण थोडंसंच द्या." असं करून मी प्यायचे. तर मी 11-11 चहा प्यायला लागलेली. तर पुढे थोड्या वेळाने गेले, जेव्हा माझ्या डोक्यात ही गोष्ट आली, तर एका आश्रममधनं मला कॉल केला आणि मी त्यांना म्हटलं, "प्रभूजी माझा चहा जस्ट झाला. अजून 5 मिनिटं पण नाही झाले. पण तुम्ही मला सांगताय तर मला पाणी पाजता का फक्त?" ते म्हणे, "मैया आमच्याकडे पाणी नाहीये, पण तुम्हाला शुगर केन ज्यूस चालेल का?" चालेल. पळेल म्हटलं. म्हणलं तुम्हाला काय सांगू म्हणलं, मी माझ्या डोक्यात चाललं होतं, की मला दुसरं काहीतरी द्या आणि तुम्ही मला शुगर केन ऑफर केला. व्हाय नॉट म्हटलं, प्लीज द्या मला. तर मी त्यांच्याकडनं 2 शुगर केन ज्यूस प्यायले. तर मी म्हणलं, की प्रभू मी पाणी-बिणी कॅरी करत नाही आणि मला ऑलरेडी तहान लागलेली, बट मला चहा नको होता. ते म्हटले, "मैया तुम्हाला कॅरी करून देऊ का? म्हणजे बॉटल देऊ का?" म्हटलं, "नाही प्लीज मला कारण का मी लगेच कॅरी नाही करत आहे. मला काही नकोय." म्हटलं, तुम्ही मला मोहात अडकवताय." म्हटलं, "पण तुम्ही जे देणार आहे ते माझ्यावरती कर्म चढेल." म्हटलं, "मला उचलायला लागेल. मला नकोय." म्हटलं, "पण थँक सो मच." तर हा पण एक लव्हली होता. ह्याच्यामधनं शिकणं पण आहे, की तुम्हाला गोष्टी तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडणाऱ्या गोष्टी आहेत, पण तुम्हाला त्या किती कॅरी करायचं ते तुम्हालाच बघायला लागतं. तर असाच अजून अनुभव आला पुढे, की मला आता ह्याला म्हणता येणार नाही, की मैया मला भेटली का कोण मला भेटली. मला कॉफ खूप यायला लागलेला. खूप स्ट्रॉंगली मी कॉफ करत होती आणि मला बोलता पण येत नव्हतं. आणि चालत होती आणि मला सगळे बिकॉज मी बाय करत नव्हते स्टफ औषध किंवा खोकल्याचं गोळी पण काय मी बाय नव्हती करत. तर चालत होते आणि मला सगळे म्हणत होते, "अरे मैया तुम्ही गोळी का घेत नाही?" तर मी ओके, ओके म्हणायचे. पण आता किती एक्सप्लेन करू सगळ्यांना, की मी पैसे नाही म्हणलं, "हां, नाही." ओके असं करून मग मी निघून जात होते. तर माझं असं की कोणतरी मला म्हटलं, की "मैया ती विक्सची गोळी मिळते ना, ती घ्या." म्हटलं, "हां, मी घेऊन जाईल पुढच्या." नंतर मग दमले म्हणून मी एकीकडे थांबले. तर एक मैया माझ्या शेजारी येऊन बसली. ऑफकोर्स सगळेजण व्हाईटच कपडे घालतात. तर ती मला बोलायला लागली फर्स्ट कन्व्हर्सेशन स्टार्ट की "मैया आप कहाँ से हो?" तर मला बोलताच येत नव्हतं. मी खोकत होती. तर ती मैयाने बॅगमध्ये हात घातला आणि मला एक विक्सची गोळी दिली त्यांनी, की "मैया विक्स की गोळी खाओ." तर मी ती विक्सची गोळी मस्त स्ट्राँग आल्याची काइंड ऑफ गोळी दिली तिने काहीतरी. माझा घसा खूप छान हे झाला आणि समहाऊ ती मी गोळी घेतली. त्याच्यानंतर मी पुढे गेली आणि मी परत तिला थँक म्हणून म्हटलं, "अरे यार, मी थँक नाही म्हटलं आणि मी त्यांच्याकडनं आहे ना अजून एक गोळी आहे का मागते." म्हटलं, की पुढे कुठेतरी लागेल. बट बाय द टाईम आय सॉ आय कुडंट सी एनीवन एल्स देअर. तर मी म्हटलं, "व्हॉटएव्हर इट इज थँक त्या तुम्हाला अँड दिसल्याच आय नाही जस्ट जास्त. म्हणजे आय कांट से की हू वॉज इट बट व्हॉटएव्हर. माय नीड वॉज देअर. शी केम देअर. शी गेव मी व्हॉटएव्हर माझं जे रिक्वायरमेंट होतं ते फुलफिल केलं. बट आय डिडंट रिअलाइज कारण का सगळेजण परिक्रमावासी असतात, तर परिक्रमावासी हो. समजून मी पण घेतलं. थँक केलं म्हटलं त्यांना बरोबर. आणि मग पुढे निघून गेले. असेच अजून एक माझं बरोबर झालं, की परिक्रमामध्ये फ्रुट्स खूप देतात सगळेजण सेवा. बनानास खूप मिळतात आपल्याला. तर खूप बनानास मिळतात आणि आम्ही एक कोणतरी आमच्याबरोबर होतं आणि त्यांनी बनाना घेतला. मला पण बनाना दिला. ते बनाना बघताना मला त्या बनानाच्या शेजारी ऑरेंज होता त्या स्टॉलवरती. तर माझं लक्ष ऑरेंजवरती होतं आणि मी म्हटलं, "मैया किती बनाना खायला घालती. जरा ऑरेंज पण बच्चों की तरफ देखो, थोडासा कुछ डिफरेंट भी फल खिलाओ." असं मी म्हणलं माझ्या डोक्यात म्हणते, की मैया बट तो बनाना खाल्ला अँड देन मी वॉक करत राहिली आणि नंतर माइट बी 2 अवर्सच्या नंतर कोणीतरी आला आणि मला एक ऑरेंज हँड ओव्हर केला. अँड आय वॉज लाइक, माय गॉड!
मी पील केल्यानंतर फोटो काढला, रिअलाइज केल्यावरती अरे मी थोड्या वेळा आधी ऑरेंज मागितला होता. नंतर त्याच्यानंतर मला आठवडाभर ऑरेंज मिळाला. नंतर मग मी आठवड्याभरानंतर बिग झाला आणि त्याच्यानंतर मैयाला म्हणलं, अरे मैया, युके मध्ये 5 अ डे खाण्याची प्रथा असते, म्हणजे एका दिवसाला 5 डिफरंट प्रकारचे फ्रुट्स खायचे असतात. म्हटलं जरा युके फॉलो रूल कर, जरा मला 5 वेगळी काहीतरी फळं दे खायला तू. आणि असं चालत चालत चालली होती, तर एक बाई मला गेली सरळ टर्न मारून परत आली. ते मार्केटमधनं जात होते आणि मग ते मला म्हणे, मैया कुछ लोगे? म्हणलं कुछ भी दोगे हम लोगे. तर मग ते म्हणे, अख्खी त्यांची बॅग जी मार्केटमधनं त्यांनी शॉप केली होती, ते म्हणे, मैया तुम्हाला कुठलं फळ पाहिजे घ्या, 5 फळ, 5 फळ काय पाहिजे घ्या. ते असं म्हणले नाही 5 फळ घ्या, पण आय कुड सी ऑल व्हेरायटी ऑफ फ्रुट्स इन देअर. ते म्हणे जे पाहिजे ते घ्या मैया. तर मी आपली 2-3 बोर, पेरू आणि एक सफरचंद, असं एक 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 सगळ्याचं एक एक घेतलं. म्हणलं थँक्यू मैया. तर दिस वॉज अ लव्हली इन्सिडेंट. असं झालेलं की जेव्हा आम्ही चालत होतो तेव्हा मी, बिकॉज युके मधनं आले, मला फळं बिळं ही ना इकडची मिळत नाहीत खायला, त्यामुळे माझं थोडंसं ना त्याच्यावरती हे असतं. तर मला पेरू खायचे होते खूप. आणि मार्केटमधनं जाताना आम्ही बाय नव्हतं करत, आम्ही फक्त नर्मदे हर, नर्मदे हर, की कोणीतरी आम्हाला दान द्या काहीतरी फळाचं. कोणी आम्हाला काही दान देत नव्हतं, आम्ही फक्त नर्मदे हर, ते पण आम्हाला नर्मदे हर म्हणतात. यार काय हे. तर फगॉट. आणि आम्ही आश्रममध्ये गेलो, भोजन बिजन घेतला आम्ही, आणि त्याच्यानंतर कुठले तरी मागचे प्रभू आहेत, त्यांनी आमच्या समोर हात दिला असा करून. तर आमचे दुसरे प्रभू म्हटले, अरे मैया देखो तो वो क्या दे रहे है. तर मी बघितलं, ते त्यांनी मला पेरू दिलेला. तर मला एकदम सरप्राईज झालं, मी पेरू दिला मला यांनी. तर मी घेतला आणि मग वॉक करत होते आणि मी आमच्या प्रभू बरोबर चालले होते. तर मी त्या प्रभूजींना म्हणलं, प्रभू, मैयाने पेरू तर दिला, पण पेरू कापून नाही दिला, मीठ मसाला लावून दिला नाही. मला मीठ मसालावाला पेरू पाहिजे होता. हे मी साइन ऑफ करते, हा मला. ते म्हणे तू खूपच डिमांडिंग झाली आहे. म्हटलं मला मीठ मसालावाला पेरू पाहिजे होता यार, ते खूप मजा येते, त्याला असतं ना मसाला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही ज्या आश्रम मध्ये झोपलो होतो, 11:30 वाजता मला ते आमचे प्रभू ते बोलवायला आले. म्हणे, पूनम, प्रभूजी आणि त्या आश्रमचे जे मेन महंत आहेत ते तुला बोलवतात. तर म्हटलं कशाला यार, 11:30 झोपून दे मला आता, तू जाऊन गप्पा मार. तर म्हणे नाही नाही, बोलवतात तुला ते. तर मी बाहेर गेले तर बघितलं तर प्लेटमध्ये पेरू कापलेला होता, त्याला मस्त मसाला आणि मीठ लावलेलं होतं. तर असे माझ्याबरोबर फ्रँकली स्पीकिंग खाण्यापिण्याचे प्रचंड प्रचंड अनुभव आलेले. दॅट मैया हॅज रिअली, म्हणजे माझा ट्रस्ट बसवण्यासाठी जे जे गरजेचं होतं ते मैयाने सगळं केलेलं आहे माझ्यासाठी. छान. असा कधी अनुभव आला का की जसं तुम्हाला एकदा आला बघा, रस्त्यात तुम्हाला एकटंच असताना आणि रस्ता चुकल्यावर तो माणूस भेटला आणि त्याने रस्ता दाखवला, असा कधी अनुभव आला की तुम्हाला प्राण्यांनी एखाद्या रस्ता दाखवला? बऱ्याच परिक्रमावासींना ना कुत्रा रस्ता दाखवतो, गाय दाखवते, असं. मी असं म्हणणार नाही की मला रस्ता दाखवला, हा. बट ऍक्च्युली मी जेव्हा एकटी चालत होते तेव्हा माझ्या बरोबर एक कुत्रा होता. हा. तर कितीतरी वेळ तो, ऍक्च्युली काही काही कुत्रे 3-4 दिवस पण तुमच्याबरोबर सलग चालत असतात. तर तो चालत होता, म्हणजे मी जिथे थांबेल तेव्हा तो थांबत होता. आणि त्या कुत्र्यांचे फाईट्स पण होतं. तर मलाच भीती वाटत होती की बिचारा हा ह्याची एरिया सोडून येतोय. मग मला खूप भीती वाटत होती की यार ह्याला अटॅक करणार आहेत. पण तो काही गेला, कुत्रा जात नव्हता. आणि मी जेव्हा मी व्हिडिओ करायला लागले की मी एकटी आहे आणि हा मला फॉलो करतोय, आणि पुढे किंवा मागे असं आमचं झालं की तो मला असं वळून बघायचा. मी खूप मागे पडलं की तो थांबायचा. आणि मलाच वाटायला लागलं की तो करतोय माझ्यासाठी, पण मला वाईट वाटायला लागले की यार ह्याला कुत्रे अटॅक करणार आहे. म्हणजे माझं सगळं लक्ष त्याच्याकडे, पण त्याचं सगळं लक्ष माझ्याकडे होतं. आणि तो यायचा माझ्यापर्यंत, आश्रमपर्यंत यायचा. आश्रममध्ये काही दिलेलं काही खायचं प्यायचं नाही, आणि बरं तो जर्नी स्टार्ट करायचा. असं करून करून आमचं जिथपर्यंत मैयाचा तट परिवर्तन होतं तिथपर्यंत तो आमच्याबरोबर होता. तर असा कुत्र्याने आम्हाला गाईड केलं. म्हणजे मला एकदा असं वाटलेलं की
हा पण परिक्रमावासीच आहे का ज्याला परिक्रमा बरोबर करायची आहे म्हणून त्या ह्याच्यामध्ये येतोय. म्हणजे मी बरोबर त्या बोटवाल्याला असतं की यार हम्म ह्याला पण घेऊन ते हे हम्म करा म्हणून. हम्म तर माझं इथपर्यंत सिच्युएशन आली होती. बट येस बरोबर ऍब्सोल्युटली असतात तसं काय काय म्हणताना. बरोबर. तेच बऱ्याच लोकांना हा अनुभव असतो आणि कित्येक लोकांना असं असतं की ह्या आश्रमात येतो आणि मग तिथून रिटर्न जातो, मग दुसरा कुत्रा परत दुसऱ्या आश्रमात सोडतो, असं बऱ्याच वेळा करेक्ट, होतं. करेक्ट. भरपूर येतात तेच असं. तसं एक स्त्री म्हणून परदेशातील किंवा आपल्या देशातील महिलांना जर परिक्रमेला जायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सांगाल, म्हणजे तुमच्या अनुभवावरून. असं नाही की तुम्ही कोणत्या अधिकाराने, असं तुमच्या अनुभवावरून तुम्ही काय सांगाल की त्यांनी कशा प्रकारे जायला पाहिजे, काय त्यांनी काळजी घेतली पाहिजे स्त्रियांनी जाताना. तुम्हाला काय वाटतं अं, त्याच्याबद्दल? काळजीच्या आधी मी एक गोष्ट सांगेन हम्म की अं, तुम्ही एकटे आहेत हम्म किंवा तुम्ही जर्नी तुमच्या जर डोक्यात आली आहे ही करायची, हम्म तर तुम्ही एकटे आहेत म्हणून पुट ऑफ करू नका. दॅट इज द फर्स्ट थिंग. हम्म म्हणजे जर तुम्ही वाट बघत राहिला की हम्म माझ्याबरोबर कोणतरी येईल तर मी परिक्रमा करीन, हम्म बिलकुल तसं करू नका. दॅट इज द हम्म फर्स्ट सजेशन. बिकॉज हम्म तुमच्याबरोबर कोणी जरी असेल हम्म तरी मैयाच्या तटावरती मैयाचं हम्म प्लॅनिंग चालतं. बरोबर. त्यामुळे तुम्ही जरी जाताना एकत्र गेला तर हम्म तुम्ही एकत्र राहणार नाही. हम्म तुमची जोडी समाव तुटेल. हम्म त्यामुळं प्लीज सगळ्यात व्हेरी इम्पॉर्टंट गोष्ट आहे, कारण का माझ्याबरोबर ही झाली की मी हम्म एकटी जाते म्हणून ते सपोर्ट सिस्टम मिळणं, घरातनं हम्म मिळणं, इट्स बिट ऑफ स्ट्रगल. हम्म तर हे बिलकुल डोक्यात ठेवू नका की मी एकटी आहे तर मी परिक्रमा नाही केली पाहिजे. हम्म प्लीज क्रॉस इट आउट. हम्म कारण का तुम्ही तिथे गेले तर मैया अकॉर्डिंग टू युअर नीड्स तुमची जी गरज आहे, तुमची जर गरज आहे स्पिरिच्युअल, ती हम्म तुम्हाला स्पिरिच्युअल लोक किंवा तुम्हाला हम्म एकांत पाहिजे एकांत, तुम्हाला जर पाहिजे की तुम्हाला साथ मैया तुमचं ऍब्सोल्युटली लक्ष ठेवते. तर फर्स्ट ही इम्पॉर्टंट गोष्ट की प्लीज परिक्रमा क्विट करू नका. हम्म तुम्ही तिथे पोहोचूस तोपर्यंत मैयाने तुमची सोय केली असेल. केली असेल. सेकंड थिंग इज सगळं परिक्रमा तट हा प्रचंड सेफ आहे परिक्रमावास्यांसाठी हम्म स्पेशली. जेव्हा तुम्ही हे पांढरे कपडे घालता, तुमच्या हम्म हातात दंड कमंडलो येतो, हम्म तेव्हा तुम्हाला ते म्हणतात मैया आणि हम्म ते ऍक्च्युली तुमच्यामध्ये एक मैया बघतात. त्यामुळे तुमचा आदर हा मैयासारखाच असतो. हम्म जाताना अख्ख्या परिक्रमामध्ये म्हणजे क्रॉस करताना मी एकटी क्रॉस माझी जर्नी, मी नाही म्हणणार की माझी जर्नी फक्त एकटीच झाली. कारण का अगेन मैयाच प्लॅनिंग आहे. मी मैयाला जसं सांगितलं होतं तसं मैयाने केलेलं आहे. मला जोपर्यंत माझं स्पिरिच्युअल ग्रोथ पाहिजे होती, स्पिरिच्युअल और मला चांगले टेम्पल जिथे साधना करायची होती, जिथे मला गुरूंशी भेटवायचं होतं, मला सगळं ते मैयाने करून दिलं. हम्म नंतर अकॉर्डिंग टू माय हेल्थ, माय सिच्युएशन, जी मी तुम्हाला सांगेन नंतर आज माय प्रॉब्लेम्स, हम्म तर तसं तसं मैयाने माझं चेंज करत राहिली. बट ॲज अ फिमेल हे मला असं लक्षात आलं की तुम्ही असं ग्रुप ऑफ बॉईज जसं बसते, म्हणजे आपलं जे इंडियामध्ये असतात कट्ट्यावरती मुलं बसली हा आहेत आणि व्हॉट एव्हर हॅपन्स, हा ह्याच्याच उलटी गोष्ट परिक्रमामध्ये होती की तिथे ग्रुप ऑफ मुलं बसली आहेत. हम्म तर रादर दॅन ते आपल्याकडे किंवा आपल्याबद्दल कमेंट और व्हॉट एव्हर, हम्म दे विल लुक डाऊन. ते तुमच्याकडे नजर हे करून सुद्धा बघणार नाही आणि ते तुम्हाला नर्मदे हर मैया असं करून बोलतीलच. ते तुमच्यातली मैया बघतात बरोबर. आणि नो वन तुमच्याकडे अशा नजरेने बघतात. इवन दो वॉकिंग, चालता चालता तुम्हाला जरी धक्का लागला तरी ते तुम्हाला माफी मागतात. आमच्याबरोबर असताना एक तीन फुल टल्लीवाला माणूस होता जो आला आणि त्यांचा चुकून मला धक्का लागला. त्यांनी जेव्हा मला बघितलं तर त्याला असा शॉक लागल्यासारखा झाला. म्हणजे एवढा तो ह्याच्यात होता. पण त्यांनी माझ्या पाया पडल्या आणि म्हणले मैया माफ कर दे ना, असं करून 10 कोस मागे झाला माझ्यापासून तो. आणि परिक्रमा तट हा परिक्रमावास्यांसाठी खूप हे आश्रम मध्ये जर तुम्ही सांगितलं त्यांना की तुम्ही सोलो वॉकर्स आहेत, तुमची खूप काळजी घेतात. आता जसं मी एका जंगल मधनं वॉक करून मी गेलेली आणि एका आश्रम मध्ये पोहोचलेली जिथे 4:30च्या नंतर म्हणजे
च्या नंतर ते कुठल्या पण परिक्रमावासी म्हणजे दे डोंट दे दे आस्क हा परिक्रमावासींना मूव्ह करायला सांगतात. हा डोंट स्टॉप म्हणतात. कारण का बरोबर ते आश्रम इतक्या जंगलमध्ये आहे, तर त्यांचं आहे की 4 पर्यंत जी लोक येणार आहेत त्यांना आम्ही सेवा देणार, बाकीचे लोक पुढचा आश्रम गाठू शकतात. तर मी तिथे आधी पोचले होते 4च्या आधी. तर त्यांनी मला पहिले गेल्या गेल्या म्हटले की मैया अकेले चल रहे हो? तर मी म्हटलं हा एकटी चालले. तर म्हणे आतमध्ये जावा आणि आसन लावा. तर मला त्यांनी आसन लावायला सांगितलं. माझ्या नंतर जे जे लोक जोडी ह्याच्याने आले होते त्यांनी सांगितलं आगे बढो, आश्रम आहे, खूप पॉप्युलर आश्रम आहे. तर ते म्हणे की तिथे जावा, ते आश्रम खूप छान आहे. तर त्यांनी कोणाला स्टॉप नाही केला. मी आले, मला म्हणे भोजन घेऊन घ्या, कारण का ते जे जंगल होतं त्या जंगलमधनं त्यांना माहित होतं की तिथे रीच करण्यासाठी मला जेवण मिस करायला लागलं होतं आणि ऍक्च्युली मला मिस करायला लागलेलं त्या दिवशीचं जेवण. तर ते म्हणले की मैया आम्ही इथे कुठे कुणालाच थांबत नाही, बट तुम्ही एकट्या वॉक करताय म्हणून आम्ही तुम्हाला थांबवतोय. तर एकटे सोलो वॉकर मैयाला खूप काळजी घेतात. विलेज मधनं जाताना सुद्धा तुम्ही जर ऍज अ सोलो वॉकर और ऍज फिमेल वॉकर जर असताल तर तुमच्याकडे खूप लक्ष देतात की तुम्ही एकटे वॉक करताय. तुम्ही जर लवकर कुठे थांबत असाल तर ते आवर्जून तुम्हाला म्हणतील की रुक जाओ. आश्रम मध्ये कुठे असताल तर काय होतं, स्लोली स्लोली तुम्हाला तुमचं कळून येतं की तुम्ही किती किलोमीटर्स कट करायला लागलाय. तर ते स्पेसेस तुम्हाला मागे पुढे भेटायला लागतात. तुमचं जर माहिती की तुम्ही 25 किलोमीटरच काढताय तर समहाव मागे पुढे होतील. तुम्ही माइट बी आज एक 5 किलोमीटरनी आश्रम मागे पुढे झालाय, पण उद्या तेच तुम्हाला भेटतील. उद्या तुम्ही कमी चाललात. समहाव तुमच्या तोंड ओळखी व्हायला लागतात. तुम्ही नर्मदे हर करायला लागतात. तर तुमच्या आसपास त्यांची आसन लागायला लागतात. तर सेफर जेव्हा एक लेडी असती तर ते काळजी घ्यायला लागतं की तुम्ही आश्रम म्हणजे तुमच्या आसन कॉर्नरला लावा आणि आम्ही आहे. तर अशी करून तुमची खूप सेवा व्हायला लागते. तर फिमेलसाठी मी आवर्जून सांगेन की एक सिंगल असेल तर प्लीज क्रॉस आउट करू नका. प्लीज कट करा. तुम्हाला कोणी ना कोणतरी भेटेल. सेकंडली अख्खं आश्रम आणि अख्खं तट तुमचं खूप काळजी घेतं. दे लुक इट ॲज द मैया. सेइंग दॅट आय विल ऑल्सो से दॅट जर्नी इझी नाहीये. जर्नी तसं बघायला गेलं तर इट इज 3700 किलोमीटर्स. मी माझी जर्नी सगळी वॉकिंग केलेली आहे, पिकिंग अप माय ओन लगेज केलेली आहे. तर ऑफकोर्स इझी मी म्हणणार नाही की ऍक्च्युली हंकी डोरी चालायला खूप लागतं. मी पहिल्या आश्रम मध्ये 7 किलोमीटर करून थांबलेली. मी माझी जर्नी तिथेच गिव्ह अप केलेली होती. मी त्या आश्रम मध्ये पोहोचून माझी मी माझं लगेज म्हणजे मी जर्नी सोडली. मी म्हटलेली की मी इकडनं टर्न जर झाले तर मला माहिती की कसं रिटर्न जायचं. मी ऑलमोस्ट गिव्ह अप केलेलं मेंटली आणि फिजिकली पण मी ऑलमोस्ट हे केलं होतं की मी आता रिटर्न जाणार आहे इथं जर्नी. तर ती जर्नी इझी नाही. आय नो इट इज नॉट हे. सेकंड दिवशी मी फक्त 10 किलोमीटर्स चालले आणि मी 2 दिवस त्या आश्रम मध्ये थांबलेली. तर इट इज फिजिकली मेंटली चॅलेंजिंग. माझ्यासाठी कमिंग फ्रॉम UK इट वॉज मोर डिफिकल्ट बिकॉज मला डस्ट अलर्जीज आहे. मला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी डस्ट अलर्जी झालेली. माझा चेहरा सुजला होता. मला ब्रीदिंग प्रॉब्लेम्स होत होता. तर सगळ्यांचा हे डिफरंट आहे. जर्नी थोडीशी डिफिकल्ट आहे, बट जर्नी खूप शिकवणारी आहे. म्हणजे जर तुम्हाला शिकण्याची काहीतरी इच्छा असेल तर ही जर्नीमध्ये नक्की या. दे आर मेनी डिफिकल्टीज. तर मी आय विल आन्सर ते क्वेश्चन जर आले तर मला काही डिफिकल्टीज आले ह्या टॅरेनमध्ये, बट इट वॉज गुड जर्नी. बट सोलो प्लीज डोंट गिव्ह अप. कॅरी ऑन दिस जर्नी. आता UK मध्ये तुम्ही जीवनशैली युकेतली आणि नर्मदा किनाऱ्यावरची जीवनशैली ह्याच्यात तुम्हाला काय फरक जाणवला आणि तुम्हाला कुठली आवडली? आता फ्रँकली स्पीकिंग जमीन आसमानचा डिफरन्स आहे. टोटली डिफरन्स आहे. जसं मी म्हटलं परिक्रमा उचलताना पहिला क्वेश्चन की मी का चालली आहे, मी वेडी आहे, मी बसी बसाई जिंदगी सोडून चालली आहे. तुम्हाला एक लाईफस्टाईलची सवय झाली असतात. म्हणून मी म्हणते की मी बॉर्न पुण्याची आहे, बट लॉंग टाइम आहे आम्ही तिकडे गेली आहे. तुमचं
जेव्हा तुमची मुलं होतात तुमचं खाणं चेंज होतं, बिकॉज आमच्याकडे कोणी बरोबर. आता स्पायसी फूड बिलकुलच नाही खात. हम्म. स्पायसी खाणं बंद झालंय. जो चहा शुगरचा असतो ते बंद झालंय. मांडी घालायची सवय झिरो झालीये. हा. जमिनीवरती झोपणं, बसणं झिरो आहे. ही जी पथारी टाकून झोपणं झिरो झालंय. वॉकिंग दूर दूर तक नसतं, कारण का तुम्हाला म्हणजे तुम्ही गाडी चालवता ते आहे. कॉन्व्हर्सेशन स्किल्स तुमचे एवढं हे नसतात. तुमच्यामध्ये तो एक डिफरन्स येऊन जातो. तुम्ही नाही असं इतकं इझिली कॉन्व्हर्स करू शकत कुणाबरोबर. प्लस हे तर झालं बाकीचं, बट जी परिक्रमामध्ये रिक्वायर्ड आहे ते म्हणजे रिक्वायरमेंट बेसिक, की तुम्हाला डोलडाल करायला ओपन मध्ये जायला लागणार. टोटली नॉट. हे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता. अंघोळ ओपन मध्ये टोटली नॉट. हे जर 2 बघितल्या तुम्ही, तिकडनंच जर्नी स्ट्राईक ऑफ होती. बिकॉज तुम्ही किती जरी म्हटलं तर समहाव इंडियामधल्या लोकांना पण असेल हा प्रॉब्लेम, आय डोंट नो. बट तिथून मला आलं तर ती तर मेंटॅलिटी खूप स्ट्रॉंग असती. प्लस हायजीन. तुम्हाला इतकी एक हायजीनची सवय झालेली असती. सॅनिटायझर्स, तुमचे घराचे तिथे कलर सुद्धा वाईट आहेत, की तुमच्या घरात धूळच नाहीये. तुम्ही तिथे शूज घेऊन वॉक करता, पण तुम्ही घरी जरी आलं तरी लोक शूज घालतात, कारण का तुमच्या शूजला पण धूळ लागलेली नसती. म्हणजे ते इतकं डिफरंट आहे. आणि तुम्ही इथे आला तर लाईफस्टाईल वॉज अ टोटल चेंज. आणि हे सगळे जे काही रिझन्स आहेत, दॅट वे ऑल्सो द रिझन की माझी परिक्रमा होणं वॉज नॉट पॉसिबल. तर खूप मोठा चेंज आहे आय वुड से. आणि मला ते सगळे स्ट्रगल्स होते इथे येऊन करायला लागलेले, जे मला म्हटलं ना, मैयानी मला स्पून फिडिंग हळूहळू जे असतं ना, मुलांना स्कूलमध्ये पहिले 15 मिनिटं सोडतात, मग अर्धा तास सोडतात, मग 1 तास सोडतात. मैयानी ऍक्च्युली माझ्या ह्या सगळ्या जर्नीसाठी मैयानी ऍब्सोल्युटली माझ्यासाठी असं केलं, की पहिले हिला 1 दिवसाची सवय, 2 असं करून माझं तिने जर्नी खूप फिट केला, की की मला जे आहे रिक्वायर्ड, जी मला या जर्नीमध्ये ढळण्यासाठी पाहिजे होतं, मला तसेच लोक, तसेच अनुभव, मला ट्रस्ट होण्यासाठी तसेच एक्झाम्पल्स असं सेट करत करत तिने हे केलं. बट मला लाईफस्टाईल मध्ये ऍब्सोल्युटली इट वॉज व्हेरी व्हेरी डिफिकल्ट. आणि जमीन आसमानचा डिफरन्स आहे करायला. आता सेइंग युअर सेकंड क्वेश्चन, मला आता कुठली लाईफस्टाईल आवडते? फ्रँकली स्पीकिंग, एअरपोर्ट पासून मी आतापर्यंत जी आली आहे, मी अजून व्हाईट कपड्यांमध्येच आहे. आता माझी परिक्रमा होऊन सुद्धा दिवस झाले, बट मी अजून पांढऱ्या कपड्यातनं बाहेर आली नाही आहे. मला मी फॉलन इन लव्ह झालीये काइंड ऑफ पांढऱ्या कपड्यांमध्ये. मला सगळे म्हणणार आहे कधी बाहेर येणार आहेस, पण मला अजून इच्छा होत नाहीये. मला असं वाटतं की आय एम हॅपी. एक क्वेश्चन असतो की लोक तुमच्याकडनं डिफरंट बघतात, पण मला तर तेच असं म्हणजे माइट बी आय एम द ब्लॅक शीप और दे आर द ब्लॅक शीप, मला माहित नाहीये. बट जो एक क्वेश्चन आहे, हे असतो की लोक आपल्याकडे कसे बघतात. मला तर तो क्वेश्चन माझ्या डोक्यातच येत नाही की लोक माझ्याकडे कसे बघतात. मला असं वाटतं की आय एम हॅपी. मला लोकांसाठी ड्रेसअप करायची गरज नाहीये. मला माझं आय एम व्हेरी हॅपी. सेइंग दॅट, माझं मी आय शेव्ड माय हेड ऑफ. त्याच्या मागे पण त्याची स्टोरी आहे. पण माझं आहे की मला जर तुम्ही ते केलंय तर मला आता लोकांना रिजवायला और लोकांनी माझ्याकडे हे करण्यासाठी मला त्याचं काही गरज वाटत नाही. आय थिंक दॅट आय एम हॅपी द वे आय एम. मी युकेला जाण्यासाठी पण व्हाईट कपडे बाय केलेले आहेत. सेइंग दॅट मला माहित नाही, बिकॉज युके मध्ये रेसिझम हा एक खूप मोठा हे असतो, त्यामुळे मला माहित नाही किती आहे. बट आता जर तुम्ही या मोमेंटला मला म्हणताल की तुमचा सेकंड क्वेश्चन की ही लाईफस्टाईल कशी वाटते, आय एम ऍब्सोल्युटली इन लव्ह विथ दिस लाईफस्टाईल. मला आता भीती वाटत नाही की माझ्याकडे लोक कशी बघतात, त्यांचा नजरिया माझ्याकडे बघायचा काय, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे असं माझ्या डोक्यात आहे. तुम्हाला कसं माझ्याकडे बघायचा तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाहीये. तुम्हाला जर माझ्याबरोबर हॅपी नाहीये तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा नाहीये. मी माझी हॅपी आहे. तुम्हाला माझ्या बरोबर राहायचं आहे तर राहावा, नाही तर नर्मदे हर, आय एम ओके विथ माय सेल्फ.
तर माझी आता अशी बरोबर. सिच्युएशन झाली आहे की मी एकटी हॅपी आहे, तुम्हाला यायचंय, मी अशी पाहिजे तर ओके, हा. नसेल तर ओके. हम्म. माझे फ्रेंड्स मला नर्मदा पूजनला भेटलेली आणि तेव्हा नर्मदा पूजन मी इथे येऊन केलेलं आणि आफ्टर 1 वीक केलं. हम्म. तर आमच्या घरात जे आले होते ते माझे फ्रेंड्स आले आणि म्हणले चल जरा बाहेर गप्पा बिप्पा मारू. तर त्यांचं फर्स्ट होतं बरं झालं हिला घेऊन जा म्हणजे ही थोडीशी परिक्रमाच्या ह्याच्यातनं बाहेर निघेल. आणि फ्रँकली स्पीकिंग मला वाटलेलं की मी बाहेर येईल. मी त्यांच्याबरोबर बसली थोडा वेळ, बट जे त्यांच्या गप्पा चालल्या होत्या त्याच्यावरनं माझ्या डोक्यात चाललंय की तुम्ही अजून तिथेच आहेत, तुम्हाला अजून दुसरे म्हणजे हाऊ इज इट दॅट यू आर स्टील देअर. मग मला असं वाटत होतं की आयदर मी मॅड झालीये किंवा व्हॉट इज हॅपनिंग. कारण का मी ते टॉपिक्स एन्जॉय बिलकुल करत नाहीये. मला म्हणजे मी त्यांच्यामध्ये आहे पण मी त्यांच्यामधली वाटत नाहीये. मी एकदम हे झालं. सो आय कॉन्ट. हा म्हणजे पण मला असं वाटलं की मी ह्याच्यातला पार्ट नाहीये. मला समहाव ते हे नव्हतं. सो दॅट क्वेश्चन आय एम रिअली हॅपी मी जशी आहे. जोपर्यंत मैया मला स्ट्रेंथ देईल की आय कॅन कॅरी दिस, मी कॅरी करेन. जर लाईफस्टाईल चेंज युके मध्ये जाऊन परत व्हायचं असेल, आय एम नॉट व्हेरी शुअर, बट आय हॅव लेफ्ट एव्हरीथिंग ऑन मैया, जस्ट लाईक मी माझी सगळी ट्रिप तिच्यावरती सोडली. फार सुंदर. या पूर्ण प्रवासाने नर्मदा परिक्रमेच्या तुम्हाला काय शिकवलं, काय शिकलात तुम्ही ते लेसन? many lessons actually, many lessons I would say. First is, जसं मी सांगितलं, मी जेव्हा परिक्रमा उचलली तर जर मला कोणी सांगितलं की तू ही परिक्रमा का उचललीस, तर मी स्ट्रेट अवे सांगायची त्यांना आय डोंट नो. हे जस्ट आलंय, समथिंग आय वॉज मेडिटेटिंग, दिस केम आणि मी एनिथिंग दॅट हॅज अन इंट्युशन आय बिलीव्ह आणि आय टूक इट. दॅट इज माय आन्सर. जेव्हा परिक्रमा स्टार्ट केली, आमच्या बरोबर जे प्रभू चालवत होते, मी इथपर्यंत म्हणायचे की तुमच्या मैयाशी टॉक करा, त्यांना सॉर्ट आउट करायला सांगा, माझा आणि मैयाचा काही संबंध नाही, बिकॉज मी मैयाची फेवरेट चाइल्ड नाहीये. तिकडून माझा वॉशिंग मशीनचा जो काय झाला, त्याच्यानंतर माझा आणि मैयाचा जो काय तिगडी झाली आमची, त्याच्यानंतर आय अंडरस्टूड दॅट ईदर शी इज इन मी, म्हणजे ती माझ्यामध्ये आहे, ती माझ्या अराउंड आहे किंवा मी तिला कॅरी करते, बट समहाव ती माझ्याबरोबर आहे. हे मी नंतर खाणं पिण्याचे क्वेश्चन्स पण बंद करून टाकलेले, कारण का नंतर मला वाटायला लागलेले खूप स्टुपिड थिंग्स मी आस्क करते खाणं-पिणं. बट सेइंग दॅट हे माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होते, कारण का औषध तेच घ्यायला पाहिजे जे तुम्हाला गरज आहे. आणि मैयाने तेच मला पाजलं जी मला गरज आहे. मला ट्रस्टच नव्हता. ट्रस्ट होण्यासाठी, तो ट्रस्ट येण्यासाठी मी माझ्या लायकीनेच क्वेश्चन्स विचारत होते किंवा मी माझ्या लायकीनेच विचारत होते तिला काही गोष्टी, आणि त्याच माझ्या लायकीनेच ती मला आन्सर्स देत होती. तर जी माझी गरज होती ती माझी भागवत होती, बट त्याच्या ह्याच्यामध्ये मला आन्सर्स मिळत होते की ती आहे तिकडे. आणि समहाव माझा तिच्याशी ट्रस्ट एकदम हे झाला की आफ्टर कमिंग हिअर, फ्रँकली स्पीकिंग, मी कधीच एवढी बोलत नाही, पण आता मी ह्याच्याबद्दल बोलतीये. का बोलतीये? बिकॉज आपल्यामध्ये म्हणतात आपले 36 कोटी देव व्हॉट एव्हर आपले आहेत. मी सेइंग दॅट आय एम नॉट, मी रिलिजियस पर्सन खूप नाही, पण मी देवाचं करते. म्हणजे मी जसं म्हटलं की माझं भगवद्गीता मी करायला लागले. मी हे येण्याच्या आधी आय डोंट नो विदाय आय आन्सर्ड इट ऑर नॉट, बट मी भगवद्गीता करत होते. मी भगवद्गीताचं पाठांतर केलं. मी विपासना करत होते, मेडिटेशन करत होते, माळ करत होते. सो आय डिड दिस, बट डुईंग इट आणि यू गेटिंग एन आन्सर, दोन डिफरंट गोष्टी आहेत. लाईफ टाईम करत राहणं पण कुठेतरी येऊन थांबणं, ही डिफरंट गोष्ट आहे. मी करत का होते असं, जसं म्हणजे मला कधीतरी कोणीतरी सांगितलं, बुद्धांनी खूपशा शाखा फॉलो केल्या का, कारण का त्यांना त्यांचं एक आन्सर मिळत नव्हतं की मी कुठला मार्ग हे करू. तर बुद्ध पण हेच म्हणत होते की मला आन्सर मिळत नाही तोपर्यंत मी हे करतोय, पण जेव्हा त्यांना त्यांचं आन्सर मिळालं ते थांबले.
माझे पण हातनं तेच झालंय. मी भरपूर व्हरायटी चेक केली, बट इथे येऊन का मी टॉक करते, कारण का मला तिची प्रचिती आली. इज द वर्ड आय डोंट नो, बरोबर. बट मला तिचा प्रेझन्स हा जाणवलाय हम्म. की ती आहे आणि तिने ते आन्सर्स मला माझ्या व्हॉट एव्हर ह्याच्याने दिलेले आहेत. सो मला माहिती की ती आहे. आय डोंट हॅव टू कन्व्हिन्स. आणि काय ही जर्नी अशी आहे की दुसरे सगळे अनुभव ऐकू शकतात, बट हा जो एक्सपिरियन्स यायलाय तो तुम्हाला घ्यायला पाहिजे. सेइंग दॅट मी हे पण म्हणेन सगळ्यांना, जे कोणी ऐकणार आहेत, की मला हा एक्सपिरियन्स आलाय म्हणून तुम्हाला हाच यायला पाहिजे असं नाहीये. कारण का सगळ्यांचे अनुभव हे वेगळे असतात. ते ते जेवढे ओपन आहेत, असं म्हणतात काही काही लोकांना हे दिसले, ते दिसले, डिवाइन पर्सनॅलिटीज दिसले, विच इज रिअली गुड, बिकॉज ते तेवढे इनसाइड मधनं ओपन आहेत. ते म्हणतात की तुमचं जेवढं पात्र आहे तेवढंच त्याच्यामध्ये पडणार आहे. तर आपली जेवढी क्षमता आहे, और हाऊ मच यू आर ओपन, तेवढंच मिळणार आहे. म्हणून दुसऱ्यांच्या एक्सपिरियन्स कडे बघू नका. कारण का मला असं झालं होतं की यार अश्वत्थामा ह्यांना दिसले, ह्यांना दिसले, बिकॉज हे आपण ऐकतो, बट दॅट डझंट मीन की आपल्याला हे यायला पाहिजे. आणि आले असतील तरी तुम्हाला कळणार नाही, बिकॉज ते जरी आले तरी तुम्हाला कसं कळणार आहे? ते काय अश्वत्थामाचं रूप घेऊन येणार नाहीये. दे विल कम. जसं मला कोणीतरी आलं आणि त्यांनी मला काकडी दिली, सो आय कांट से की ते अश्वत्थामा होते का ते अजून कोणी होते. कोणीतरी असेल, मला कोणीतरी गाईड केले. म्हणून मी म्हणते की लोकच ही येतात जे साधू वेशामध्ये असतात आणि ते तुम्हाला काही करतात. ते साधू आहेत जे तुम्हाला गाईड करणार आहेत. तर दॅट इज द जस्ट. आणि मला जे झालंय की लास्ट टाइम जेव्हा मी मैयाला तिथे बाय करायला गेले होते, तेव्हा दॅट बाय सेइंग वॉज रिअली डिफिकल्ट फॉर मी, बिकॉज इट्स रिअली डिफिकल्ट, बिकॉज तुम्हाला जी ती 106 डेजची जी तुमची जर्नी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही रिअलाइज होता की तुमच्या बरोबर कोणतरी इनविजिबल फोर्स होती जी तुमच्या डोक्यातलं ऐकत होती, आणि तुम्ही आता तिला ड्रॉप करून परत मटेरियलिस्ट लाईफ कडे जाणार. सो इट्स अ व्हेरी डिफिकल्ट डिसिजन. दॅट ट्रस्ट टू नाव ट्रस्ट इज अ डिफरंट वन. हा सगळ्यांचाच एक्सपिरियन्स आहे. ज्यांनी पण परिक्रमा केले त्यांना असं वाटतं की इथून परत येऊच नये. दॅट इज व्हेरी ट्रू. व्हेरी ट्रू. आणि बिकॉज माझं जेव्हा होतं की मैयाच्या इथे सगळेजण लास्ट डेला एकटे जाऊन मैयाशी बाय करून येत होते. अँड आय हॅड नो क्लू. सगळेजण आपले एकटे जाऊन मैयाशी टॉक करताना मला म्हणजे तू मैया से बात करके नहीं आएगी, म्हणजे तू मैयाशी जाऊन बोलणार नाहीये. सो टिल दॅट टाइम ऑल्सो आय डिडंट रिअलाइज की मी मैयाला बाय करायला चालले. बाय म्हणजे आय एम नॉट गोइंग टू सी हर आफ्टर दिस टाइम. मी घरी चालले, आणि घरी म्हणजे मी इथे नाही चालले, मी युकेला चालले. ते बरोबर बऱ्याच जणांचा. आणि तुम्ही आता ही जी एक केली ना परिक्रमा, परत तुम्ही कराल बघा. तुम्ही परत सो स्वीट. थँक्यू. ऍक्च्युली काय माहितीये का, मला हा पण एक माझा पॉइंट होता. आय स्टार्टेड माय परिक्रमा. मी मैयाला सांगितलं होतं, मैया मी नॉट इगोइस्टिकली, बट मैया लाईफस्टाईल वेगळी आहे, नखरे खूप आहेत. असं पुट करायला गेलं तर खूप नखरे आहेत. समाव मी या जर्नीला आली आहे, मलाच माहित नाही माझे हे नखरे माझ्याच्याने निघतील का नाही. तर प्लीज माझी जी परिक्रमा आहे ना ती एकदाच करून घे, आणि खूप चांगली करून घे. तुला मला जे काय लेसन्स लर्न करवायचे टीच करून घे. तुला माझा अकाउंट इथे क्लोज कर, प्लस मायनस जे काय करायचंय, माझा बॅलन्स 0 करून टाक. माझे एक्झाम्स घे, पण मला असा पेपर दे की तो मी पास करेन. तर मी खूप हुशार स्टुडंट नाहीये तुझा, पास होण्याची इच्छा आहे, मी कॉपी करत नाहीये, बट मला एकदम इझी, मी काटावरती पास झाली. मला कॅलिबर तेवढंच आहे की मी काटावरती. म्हणून मी म्हणते ना, मला अश्वत्थामा काइंड ऑफ एक्सपिरियन्स नाही आलं तर मला काठावरती पास कर, पण मला पास कर ह्याच्या. पण आता जेव्हा परिक्रमा करून आली आहे आणि मला जेव्हा आता हे एक्सपिरियन्सेस आले, तर आय वुड से की माझं माइंड बी आता ते ओपन अप झालंय
की जिथं मी फर्स्ट म्हणत होती की मैया परिक्रमा करून घे, आणि दॅट मी फुल परिक्रमा मी ही मैयावरती ठेवली होती. राईट फ्रॉम मैयानी मला तिकडे घेऊन जाणं, माझ्याबरोबर कोण लोक अटॅच होणार आहे, मी कुठली आश्रम मध्ये झोपणार आहे, मी काय खाणार आहे, मी आज कुठे टॉयलेट, कुठे खाणं, मी एव्हरीडे मैयावरती टाकून दिलेले. मी बिलकुल प्लॅन नव्हता केला. बट कमिंग आउट ऑफ दिस जर्नी ना, आता मी मैयाला म्हणायला लागले की मैया फर्स्ट जर्नी मी केली ऍज अ पॅम्पर्ड चाइल्ड. म्हणजे तू खरंच मला म्हणजे एकूणता एक बाळाची कशी काळजी करतात ना, की चल हे बाळ हे नाही खाते तर हे खायला घाल, तर तसं मैयानी माझ्यासाठी खूप केलं की चल हिला खुले में नहीं हो रहा है तो इसके लिए क्लोज वाला कर दो, इधर ना इकडे. तर माझी मैयाने ऍक्च्युली तशी सोय केलेली आहे, आणि मला बऱ्यापैकी आश्रम मध्ये तिखट खायला नाही मिळालं. म्हणजे माझं खरंच मैयाने खूप काळजी घेतलेली. बट आता मी म्हणते की मैया माझी तू ऍक्च्युली खूप काळजी केली. नेक्स्ट आता मला करायची इच्छा होतीये, आणि मला ते जेन्युइनली अशी करायची इच्छा आहे जसं संत लोक करतात, जे त्यांचे रूल्स. आणि फ्रँकली स्पीकिंग आमच्याबरोबर एक साधू चालत होते, तर ते 3 मैयांना घेऊन परिक्रमा करत होते, आणि ते साधू टाईप करत होते. म्हणजे जे रूल्स फॉलो करायचे की सकाळी डोलडार करायची, त्याच्यानंतर आंघोळ करायची, त्याच्यानंतरच पूजा करायची, मध्ये हे सगळे कामं करायची नाहीत, साधना करायची, व्हॉट एव्हर त्यांचे रूल्स होते. आणि ते माझ्याबरोबर चालायचे, आणि ते मला म्हणायचे की मैया हमारे साथ करो. तर मी त्यांना स्ट्रेट म्हणायचे तुमचे जे रूल्स आहेत ते मला फॉलो नाही होणार आहे, कारण का मला असं खुल्यामध्ये जायला जमणार नाहीये. मी जिथे मला व्हॉट एव्हर मैया चूजेस, बिकॉज मी ही जर्नी मैयावरती टाकली आहे. व्हॉट मैया विल प्लॅन आय विल डू, आय विल नॉट डू एनिथिंग अगेन्स्ट हर. तर समाव या जर्नी नंतर ते माझ्याशी अटॅच झाले परत, आणि मला ते म्हणे मैया हम ये अक्टोबर नहीं लेकिन नेक्स्ट अक्टोबर में फिर से जा रहे हैं, जर तुम्हाला आमच्याबरोबर यायचंय तर तुम्हाला आमच्या डिसिप्लिननी करायला लागणार आहे, आणि आम्ही फक्त हाफ डे जर्नी करणार आहे, त्याच्या पुढे आम्ही ध्यान साधना करणार आहे. तर माझ्या डोक्यात ही वाली जर्नी चालली होती की आता जर मी जर्नी करणार आहे तर मला मोर स्पिरिच्युअल करायची, कारण का मी आता टेस्ट घेतली जी टेस्ट करायची आहे. परिक्रमा पाहिजे होती ती झालीये, टिक झालीये. आता मला जी करायची ती माझी ग्रोथ साठी व्हॉट एव्हर. तर आता ही होईल का नाही आय डोंट नो, बिकॉज फर्स्ट वॉज अन इन्व्हिटेशन ऑफ मैया, सेकंड इज व्हॉट इज गोइंग इन माय हेड. But if she invites me, I'm more than happy to come to it. So yes, that is it. नाही, हे तुमच्या बाबतीतच नाहीये, सगळ्यांच्या बाबतीत असं असतं. मी जेवढे इंटरव्ह्यू घेतले सगळ्यांना असं वाटतं की मैयानी आमची खूप काळजी घेतली आणि सगळ्या गोष्टी दिल्या, कारण ती सगळ्यांना तसंच देते. आणि मग ती माणसं आहेत ना त्याच्या भोवतीच फिरत राहतात. म्हणजे आता तुम्ही जरी युकेला गेलात ना तरी तुमच्या डोक्यातून मैया कधीच जाणार नाही, कायम तुम्ही तिच्याच भोवती फिरणार. भले तुमचे शरीर तिकडे असेल तरी मन इथे तटावर असेल. आणि हा एक्सपिरियन्स माझा म्हणजे सगळ्यांचं ऐकून माझा झालेला एक्सपिरियन्स आहे. माझा विप्लाश असल्यामुळे काय असतं की जेव्हा रात्री मी माझं बॅग खाली उतरली तेव्हा ऍब्सोल्युटली रिअलाइज होतं की अरे काय केलं. आणि ते आसनच्या खाली तुमचा रोल तुम्ही टाकता हे करून, तर जेव्हा तो तुम्ही खाली टाकता तेव्हा ती बॅग मला बिलकुल उचलली जायची नाही, बिकॉज माझं ते विप्लाश मला रिअलाइज व्हायचं. तर मी ते आमच्या प्रभूंना सांगायचे, प्रभू बॅग उचलताना थोडस खोचून घेते. तर सकाळी जेव्हा मी आसन म्हणजे बॅग उचलायचे तेव्हा मी मैयाला म्हणायचे मैया सामान उठाव प्लीज, माझ्यानी उठणार नाही. आणि मी म्हणजे बॅग असं लाईट व्हायचं की मला रिअलाइजच व्हायचं नाही की माझ्याकडे आहे. म्हणजे कधी कधी चालताना मला असं वाटायचं की मी उडतीये का काय. जेव्हा स्पेशली मी 40 किलोमीटर चालायला लागलेली तेव्हा मला असं वाटायला लागायचं की माझे पाय जमिनीवरती नाहीच आहेत, म्हणजे मी अशी उडतीये, म्हणजे माझ्याकडे लगेज नाहीये, मी उडतीये. म्हणजे मला माझंच असं वाटायचं की यार इट्स अ जोक. मी म्हणजे लोक म्हणायची पण 40 तुम्ही खरंच करताय 45, कधी कधी 52 ला रीच झालेला आहे. बट मला आहे ना थोडासा ओव्हर कॉन्फिडन्स झालेला की माझा जो हात फ्रॅक्चर झालाय तो नीट झालाय, कारण का मी बॅग उचलायला लागते ना, मला काही होत नाही. तर मला असं डोक्यात मेंटली झालं होतं की माईट बी परिक्रमामध्ये सगळेजण रिपेअर होतात तर मी पण रिपेअर झालेली आहे. तर एका आश्रम मध्ये लोक कमी होती, तर त्यांनी मला सांगितलं मैया चपाती बनवायला कोणी नाहीये तर तुम्ही पोळी बनवायला हेल्प करता का.
तर मी म्हटलं हा बनवते, बट ह्याच्या आधी मी पोळी बनवत नाही कधी, कारण का मी तो जो मोशन आहे पोळी बनवायचा त्याच्याने माझा हँड लॉक होतो आणि तो लॉक झाला की माझा तो हात सुटत नाही, त्याला मग माझे पाठ मोडून द्यायला लागते ती, तर ते जोपर्यंत ते नाही होत क्लिक तर ते होत नाही. पण माझा बॅग उचलते म्हटल्यावरती मला मी नीट झाली आता. म्हटलं हा मी जाऊन घे. मी गेले तिथं आणि मी 2-4 पोळी करूपर्यंत माझा थोडासा हँड भरायला लागला. बाय द टाइम मी 14 पोळ्या असतील ऑलमोस्ट केल्या असतील, माझा म्हणजे मला घाम यायला लागलेला, माझा शोल्डर लॉक झाला, बट मी उठू नव्हते शकत कारण का लोक नाहीयेत करायला. मी समहाव रडायला लागलेली, असं म्हणजे माझ्या म्हणजे ते काय बोलतायत मला कळत नव्हतं, कारण का माझा शोल्डर लॉक झालाय आणि मला होतं की मी जाते आणि माझा पाठ मोडायला सांगते कोणाला तरी, बिकॉज आय एम इन ट्रिमंडस पेन नाव. तर ते झालं आणि ते म्हटले की मैया हो गया. म्हणजे मी ते सामान पण नाही आवरलं, मी जस्ट तिथं ठेवलं आणि मला आसन जाऊन मला पाठ टाकायची होती आणि जस्ट की मला वाटलं की मी रिलॅक्स होऊन दे मला. आय जस्ट कुडंट ब्रीथ, माझा शोल्डर लॉक झालाय, माझी मान फुल लटकलीये. मला माझा पेन मला परत जाणवलं की मी परत त्या पेन मध्ये गेलीये, जी पेन मला इतक्या वर्ष होता. तो पेन काही गेला हो निघाला नाही. मग मी ते आमच्याबरोबर प्रभू होते त्यांना म्हटलं प्लीज एक काम करा, मला मी त्यांना सांगितलं अशा अशा डायरेक्शन मध्ये मला इथे आहे ना फक्त एक ते हाड मोडा माझा, तो जोपर्यंत क्लिक नॉईज येत नाही माझं ते मला तो पेन मधनं मी जाणार नाहीये. तर त्यांनी ट्राय केलं खूप वेळ, झालं नाही आणि समहाव त्याने क्लिक आणि माझा तो बोन परत हे झाला. अँड देन मी परत जाग्यावरती आला. त्यात टाइम आय रिअलाइज की मी म्हणतेय की सामान मी उचलतेय. त्याच्यानंतर मी बोलणं सोडून दिलं की हे सामान मी उचलतेय. ऍब्सोल्युटली नाही, बिकॉज ते सामान बिकॉज माझा विप्लाश आहे, मी काय केलेलं माझं बॅग आहे ना थोडी स्टडी घेतली होती, ज्याला पॅडिंग खूप चांगलं होतं, जी माझ्या शोल्डर मध्ये आतमध्ये रचणार नाही. आणि माझ्या बॅगला ना माझी नेकला सरळ ठेवण्यासाठी ते हॅड मेटल इन इट. तर त्या मेटलमुळे ही बॅग ऑलमोस्ट 3-3.5 किलोची झालेली. बरोबर. आणि सामान तुम्ही त्याच्यामध्ये ठेवलं तर माझी बॅग रफली 12 किलोची तेव्हा झाली होती. मी फर्स्ट ऑलरेडी एकदा पार्सल करून झालेलं घरी, त्याच्यानंतर पण माझं सामान काही कमी झालं नाही, म्हणून मी कॉम्प्रोमाइज केलेलं. मी आय डोंट नो वेदर आय स्पोक ऑर नॉट, की मी जेव्हा परिक्रमा स्टार्ट केलेली माझं मी काउंट करून चाललेली की मला होईल आणि मी प्रॅक्टिस केलेली. बट रस्त्यांवरती प्रॅक्टिस करणं आणि मैयाच्या तटावरती वॉक करणं मेक्स लॉट ऑफ डिफरन्स, बिकॉज रस्त्यावरती मी तेच लगेज घेऊन केली तर मला रिअलाइज नाही झालं. मैयाच्या तटावरनं जे अप्स अँड डाऊन्स आणि वाकडं तिकडा जो रस्ता आहे त्याच्यावरती मला जाणवलं की माझा तो निघत नाहीये. तर पहिला जेव्हा मी परिक्रमा स्टार्ट केली तर पहिले 7 किलोमीटर्स मी रडले. लोक मागे पुढे झाली, मला रडायला आलं. मी म्हटलं परिक्रमा झाली माझी, संपली, माझं सामान उचललं जात नाहीये. माझ्या डोक्यात कॅसेट चालू झाली की मी कशी करणार आहे परिक्रमा, मला चालताच येत नाहीये, पॉसिबल नाही, माझा शोल्डरच दुखतोय, शोल्डर मेन आहे. हेच मला घरी सांगायचा प्रयत्न करत होते की तुला जमणार नाहीये. मी पहिल्या आश्रम मध्ये पोचली, समहाव मैयाज गायडन्स अगेन्स्ट, कसं ती गाईड करते छोट्या छोट्या गोष्टींना. आम्ही मोनी बाबा आश्रम, पहिला आश्रम माहिती मोनी बाबा आश्रम आहे, जे आम्ही शॉर्टलिस्ट करून ठेवलं होतं की आम्हाला इथे जायचंय. आम्ही शोधत शोधत ते गेलो, बट आम्हाला ते आश्रम लागलंच नाही. आम्ही कुठला तरी भरकटलो आणि दुसऱ्या आश्रम मध्ये पोहोचलो. तिथे गेलो 10 वाजता पोहोचलो, 11 वाजता पोहोचलो आम्ही संकल्प आणि हे करून. तिथे घेतल्यावर ते प्रभू म्हणले की भोजन प्रसादी का वक्त आहे, रुक जाओ. म्हणून आम्ही थांबलो तिथे खायला. तेवढ्या ह्याच्यात माझ्या डोक्यात कॅसेट की मी जवळच आलीये, मी परिक्रमा सोडू शकते, मला जायचा रस्ता माहितीये, रिक्षा मला टेक करेल, मी निघू शकते इकडनं. आणि घरात कोणालाही सांगितलं, म्हणजे घरात आमच्या फक्त मी घरात सांगितलं होतं की कुणालाही सांगू नका ऍटलीस्ट फॉर 15 डेज, बिकॉज मला माहितीये की मी जर्नी सोडून देऊ शकते. तर मी म्हटलं की कोणाला पण कळणार नाही, मी परिक्रमा सोडली, मी घरी आले, मी युकेला पण निघून जाईल, ऑल डन अँड डस्टेड. तिथे जाऊन आसन टाकलं, म्हणजे ते म्हणले की भोजन हे करा, तेवढ्याच्यात माझे सगळे विचार यायला लागलेले. मग मी म्हटलं की काय करू, परिक्रमा घेऊ नको घेऊ. भोजन झालं आमचं, त्या ह्याच्यात पण माझ्या डोक्यात विचार की मी निघू.
हम्म. तेवढ्यात आला पाऊस हम्म. आणि माझ्या परिक्रमेतला तो पहिला आणि शेवटचा पाऊस होता. हम्म. त्या प्रभूजींनी आम्हाला सांगितलं बारिश आली आहे, हा जो रस्ता आहे तो चिखली रस्ता आहे, तर आज निघू नका, थांबा. हम्म. तो मला डे होता, मला डिसाइडिंग करायला की मी निघू का नको निघू. इव्हनिंग पर्यंत टाइम मला मिळाला थिंक करायला, तर मी मग थिंक केलं की मैयानी मला एवढं मला स्टिक पाठवून दिली आहे, इंडिकेशन तर दिलंय तिने ये म्हणून. मी म्हटलं मी माझा बिझनेस रॅप केलाय, माझ्या मुलींनी आणि ह्यांनी माझ्या मुलांनी एवढं सॅक्रिफाईस केलंय, माझा नवऱ्यानी कधीतरी म्हणजे ते हॅव बिकम रेडी. मला परत जर मी रेडी केलं कोणाला तर मेंटली सगळ्याच हे सगळं तिकडी रचणार नाहीये, हे आत्ता रचलंय समहाव. तर मी 7 किलोमीटर्स देणं किती इझी आहे. त्याच्यात विचार आला, माझी मुलगीनी जस्ट खाडी पोहली होती इंग्लिश चॅनल. माझ्या डोक्यात आला ती जर खाडी पोहली 11:30 तास न थांबता, म्हटलं ती जर थांबली असती तर ती डुबली असती. म्हटलं मला ऍटलीस्ट ऑप्शन आहे की मी थांबू शकते कुठे मनात येईल तिथे. तर मी हे 7 किलोमीटर इतके इझी आहेत मला ब्रेक करायला की मी इतक्या लवकर घाबरली या जर्नीला. तर मी म्हटलं ट्राय करू. मी म्हटलं की आपण असं करू की जर्नी सोडायच्या पेक्षा आपण आपली लगेज सोडूया. म्हणून मी पहिल्याच ह्याच्यामध्ये आश्रममध्ये मी माझं स्लीपिंग बॅग सोडलं, माझं पॉवर बँक, माझे इयरपॉड्स, माझे जे काय आणलेले गॅजेट्स, माझे कपडे, असं करून मी सगळं ठेवलं. माझी बॉटल सोडून दिली, मी वॉटर बॉटल. आणि मी डिसाईड केलं ह्याच्या पुढे मी जे जर्नी करणार आहे मी पाणी कॅरी नाही करणार आहे, बिकॉज पाणी ऑल्सो 500ची बॉटल जरी तुम्ही केली ती कॅरी दॅट इज अ वेट, वजन होतं. तर मला जेवढं कॉम्प्रोमाइज करता येईल मी तेवढं कॉम्प्रोमाइज केलं आणि मी दुसऱ्या दिवशी 10 किलोमीटर चालले. बट बिकॉज मला ॲलर्जीज आहेत, माझा मी म्हटलं जसं चेहरा सुजला, नाक बंद झालं आणि माझ्या अंगावरती वॉटरचे डॉटवाले अशी रॅश आली सगळी. आणि मला इतकं ब्रीदिंग प्रॉब्लेम चालू झाला की मला वाटायला लागलं मला हार्ट अटॅक येणार आहे आता. माझा हार्टबीट्स माझ्या कानात ऐकू यायला लागलेला, माझं डोकंची हार्टबीट्स एवढ्या वाढलेल्या की मला वाटलेलं हातोडीने ठोकतो तसं माझं डोकं झालेलं. मी तिथे आश्रममध्ये पोहोचूच तोपर्यंत मी त्यांचं ते बेडिंग दिलेलं ते काढलं, मी ते गाईच्या गोठ्यात सारवलेलं होतं, मी तिथे ले डाऊन केलं. माझं बॉडी हीट बाहेर जात नव्हती, म्हणजे मी इतकी हॉट झाली होती आणि मला ती बाहेर निघत नव्हती. मी त्या शेणाने साजवल्याच्या ह्याच्यात जाऊन झोपली. तर ते प्रभू म्हटले की मैया मैट पे सोना, गद्दे पे सोना. म्हटलं प्रभू मुझे गर्मी हो रहा है बहुत, मुझे गर्मी निकलना है. मी अर्धा तास तिथे ले डाऊन केलं, तेव्हा माझी थोडीशी हीट रिलॅक्स झाली. मी त्या आश्रममध्ये 2 दिवस थांबले. तर म्हणजे जर्नी डिफिकल्ट खूप होती. तिथनं माझं हळूहळू मैयाने स्टार्ट केलं. तर असे बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत तिथे की माझा ट्रस्ट असं जाता जाता आलाय. म्हणजे तिथे कॉन्फिडन्स की गिव्ह अप करता मी परत म्हटलं की नाही गिव्ह अप. बट मैयाची मर्जी होती की मी करावी जर्नी. सो तिने माझा खूप हँडहेल्ड केला. असं होतं. सेइंग दॅट मी असं म्हणेन की मी जी आहे म्हणजे असं म्हणतात की या परिक्रमेला देश येऊ शकतात ते मैया पिकअप करते त्यांना. फ्रँकली स्पीकिंग माझ्यासाठी हे खूप ऍप्ट आहे, बिकॉज मी कधी मैयाचं नाव नाही ऐकलंय, त्यामुळे ती गोष्ट माझ्या बिलकुल डोक्यात नव्हती. ती समहाव माझ्याकडे आली आणि समहाव माइट बी व्हॉट एव्हर माइट बी मैयाने मला ते राईट कॅन्डिडेट समजलं मला की माझ्या हातनं माझा बिझनेस क्लोज डाऊन करणं, माझ्या घरच्यांनी परमिशन, ते सगळे टिकअप झाले. बट मी ही परिक्रमा मी प्लॅन केली होती की मी ही एप्रिल पर्यंत करेन. तेवढ्यासाठी माझा बिझनेस रॅपअप केला की कारण का बिझनेस ओपन ठेवून मी करणं हे पॉसिबल नव्हतं, म्हणून मी बिझनेस क्लोज केलेली. पण ह्या तटावरती सगळं मैयाचं प्लॅनिंग आहे. जसं मी बोलले की तुमच्याबरोबर कोण राहणार आहे, तर माझ्यावर मी जे प्लॅनिंग करून आले होते की मी परिक्रमा एप्रिल पर्यंत फिनिश करणार आहे. त्या ह्याच्याने आम्ही अमरकंटक पर्यंत खूप स्पिरिच्युअली वॉक केलं, खूप आश्रम मध्ये थांबलो, 1-2 दिवस थांबलो. कोणी जर सांगितलं की ह्या संतांनी इथं साधना केली आहे तर आम्ही तिथे जाऊन सांगणार, मैयाच्या तटावरती करणार. त्यामुळे आम्ही इतका टाइम स्पेंड केला तिकडे. पण त्याच्यानंतर मला एक गुरुजी भेटले आणि ते आम्हाला म्हटले
त्यांच्याबरोबर एक खूप छान एक्सपिरियन्स झाला की आम्ही तिथे जेव्हा गेलो तर त्यांनी आमच्या बरोबर एक काहीतरी पूजा करून घेतली. व्हॉट पूजा आय डोंट नो, पण त्यांनी एक काहीतरी शांती काइंड ऑफ करून घेतली. इट हॅज सम नेम, काहीतरी ऑल क्रिएचर्सची शांती असं काहीतरी एक होतं. त्यांनी आम्हाला मैयाच्या तटावरती नेलं तिथे आणि सगळं पूजाचं साहित्य ते घेऊन आले. आम्ही एम्प्टी हँड आलेलो आणि त्यांनी किडे, ॲनिमल्स, पाणी, किडे असे काहीतरी 3 जे म्हणतात लेयर्स, त्या 3 लेयर्सची काहीतरी शांती केली आमच्याबरोबर. ते म्हणे की मला असं कधीच वाटलं नाही, पण तुमच्याबरोबर का वाटलं मला माहित नाही. पण आमच्या आणि आमच्या प्रभू जे चालले होते त्यांच्या नावाने ती त्यांनी पूजा केलेली. तेव्हा आम्हाला त्यांनी सांगितलं की ह्या परिक्रमेमध्ये तुम्हाला असं वाटत असेल की ही जर्नी तुम्ही प्लॅन केली आहे, तर असं बिलकुल नाहीये. ही असती जेव्हा तुमचे मागच्या जन्मीचे पुण्य फलित होतात, असं काहीतरी वर्ड ते म्हणलेली की ते. आणि प्लस त्यांनी सांगितलं की तुम्हाला वाटत असेल की तुम्ही एकत्र राहणार आहे, तुम्ही बिलकुल एकत्र राहणार नाहीये. मैया डिसाईड, सगळ्यांचं टाइम लिमिट ठरलेलं आहे की तुम्ही किती दिवस एकत्र राहणार आहे. तुमचा कर्म, तुमचा गिव्ह अँड टेक फिनिश झाला की तुमचा राहणार नाहीये साथ. तर सगळं असं आम्हाला एक्सप्लेन केलं आणि ऍक्च्युली त्यांनी जे सांगितलं आणि आम्हाला जे एक्सप्लेन केलं, आफ्टर दॅट ऍब्सोल्युटली आमची जर्नी हे झाली. त्याच्यानंतर मी जसं सांगितलं, आमची जर्नी नेहमी चेंज होत गेली आणि आमच्याबरोबर लोक वेगळी आली. त्याच्यानंतर ही स्पिरिच्युअल जर्नी माझी अमरकंटक पर्यंत खूप चांगली चालली आणि अमरकंटक नंतर आमचे ग्रुप्स चेंज व्हायला लागले आणि खूप फ्रिक्वेंटली चेंज व्हायला लागले. आणि समथिंग विच आय हॅड नॉट एक्सपेक्टेड ॲट ऑल, बिकॉज मी प्लॅन करून आले होते मी एप्रिल पर्यंत मैयाबरोबर राहणार आहे. हा ग्रुप असा मला मिळालेला की आम्ही रात्री प्लॅन करायचो, आपण मैयाच्या तटावरनं ते जाणार आहे. 3 रस्ते, मैयाचा तट, फील्ड आणि डांबरी रस्ता. आम्ही प्लॅन करायचो मैयाच्या तटावरनं जायचंय. वी यूज टू प्लॅन इट व्हेरी नाईसली. समहाव मॉर्निंग मध्ये जेव्हा आमची जर्नी स्टार्ट व्हायची, आयदर आर्ग्युमेंट्स व्हायचे, आयदर कोणतरी सांगायचं तट पर पाणी छोडा है उधर, तिथे नका जाऊ. और समहाव त्या स्प्लिट डिसिजन मध्ये आम्ही मागे पुढे एवढं मागे पुढे व्हायचो की तोपर्यंत आमचा रस्ता वेगळा होऊन जायचा. आणि समहाव मी हळूहळू करत मैयाच्या तटावरनं अमरकंटकला फुल रस्त्यावरती लागले आणि रस्त्यावरनं मी फुल रस्ता करत करत आले आणि जिथे मी पहिले 7 किलोमीटर्स आणि करत होते तिथे मला 40-45 किलोमीटर्स करायला लागले. लास्टला मला या गरमीमुळे चक्कर यायला लागलेली आणि ही बिकॉज 40 किलोमीटरची जर्नी आहे, कोणी कोणासाठी थांबत नाही बिकॉज सगळेजणच होडमध्ये निघायला, कारण का आश्रमच नाहीयेत. तर मला रिअलाइज झालं होतं की मला आता मैया बाहेर काढायला ट्राय करतेय की आता तू निघ बाळा, तुझं झालेलं आहे काम आता इथं, तुला जे शिकवायचंय. इन बिटवीन एक इन्सिडेंट खूप मध्ये झालेला. मी एका आश्रम मध्ये होते, दॅट वॉज स्पॅनिश इटालियन स्टुडंट्स तिथे आले होते. इट वॉज तिथे एक महिना ते येतात. तर समहाव आम्हाला तिथे इन्व्हाइट केलं की या तिकडे भोजन प्रसादी घ्या. भोजन प्रसादी घेतला आणि त्या प्रभूंनी सांगितलं जाऊन हमारे प्रभू से बात कर लेना. तर आउट ऑफ सगळेजण मला सांगितलं, मी गेले त्यांच्याकडे आणि मी युजली वी आस्क बिकॉज सगळ्या प्रभूंना पाया पडलेले स्त्रियांनी चालत नाहीत, तर युजली आस्क म्हणून मी पाया पडायला गेली त्यांना. तर ते म्हणले नाही प्रभूजी, तुमच्या पाया आम्ही पडायच्या असतात, तुम्ही आमच्या नाही पडायच्या, बिकॉज तुमच्यातल्या साधूंना आम्ही पाया पडतो. बरोबर. आणि मला ज्या लोकांनी सांगितलं यांना भेट, तर त्यांनी मला एक अजून सांगितलं होतं की तुम्ही काही बोलू नका, तुमच्या डोक्यातलं ते ऐकतील. तर मी गेली आणि त्यांच्या पाया पडायला लागली. तर त्यांनी पहिलेच मला सांगितलं की पाया नका पडू आणि त्यांनी एक्सप्लेन केलं की तुमच्या साधूंना, बिकॉज तुम्ही हे खूप तप करून इथे आलाय आणि खूप तपलाय आणि ते तपल्याला आम्हीच आहे. आणि बसले ते थोडा वेळ शांत आणि मला म्हणले तू इथं ज्याच्यासाठी कशासाठी आलीयस ते पूर्ण झालंय. अँड आय वॉज लाईक मला माझंच माहित नाही मी कशासाठी आले, मी तर मैयाने बोलवलंय मी आली आहे. आणि आय वॉज लाईक ओके, मी आस नाही केलं काय, त्यांनी फक्त सांगितलंय तुझे ज्याच्यासाठी आले तुझं काम झालेलं आहे आणि माझा नमस्कार केला आणि निघाले.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून समहा माझी हे सगळ्या लोकांची जे स्पिरिच्युअल लोक होती आम्ही मेडिटेशन करत, ती समहा आमची जर्नी फिनिश होऊन होऊन मी तटावरनं बाहेर निघून रस्त्यावरती लागत गेलेली आणि माझी मैयानी जर्नीची फास्ट ट्रॅक केली की जी मुलगी 7 किलोमीटर काढत होती ती 50-50 चालायला लागली. मी दिवसाला 50 किलोमीटर्स काढायला लागली. चक्कर येत होती तेव्हा मला रिअलाइज झालं हे सगळं मला चाललं होती की मैया हॅड मेड अ डिसिजन, माय टाइम हॅज कम अप. आता मला मैया म्हणतेय झालं, तुला जे जे तुला ट्रस्ट करण्यासाठी जे जे लेसन्स और तुझ्या ह्या परिक्रमामधले जे लेसन्स तुला पाहिजे होते ते मिळाले. आता तुझा टाइम आहे. अँड देन माझी ती जर्नी म्हणून 106 दिवसामध्ये झाली. बट इट इज बिकॉज ऑफ मैया अँड द पीपल आय गॉट अटॅच टू. सो दॅट इज व्हेरी बरोबर. फार सुंदर तुमचे अनुभव होते आणि फार मजा आली ऐकताना. आणि ह्याच्यातून बऱ्याच लोकांना बरंच काही शिकता येईल असे तुम्ही अनुभव सांगितले. तर तुम्ही वेळात वेळ काढून माझ्याशी तुमचे अनुभव शेअर केले त्याच्याबद्दल तुमचा मनापासून आभारी आहे. आणि असंच परत आपण भेटू, परत तुमची दुसरी परिक्रमा झाल्यावर त्याचे एक्सपिरियन्स ऐकण्यासाठी. तर आय होप मैया टॉक्स इन तुमच्या माउथ मधनं होईल आम्हाला होईल 100% ऍब्सोल्युटली आय एम विलिंग. अँड येस, नेक्स्ट टाइम तर नेक्स्ट टाइम आपण नेक्स्ट टाइम तुमच्या सम डिफरंट एक्सपिरियन्सेस. दुसऱ्या परिक्रमेनंतर पण आपण भेटू आणि परत आपण त्या विषयावर बोलू तुमच्याशी. तर फार मजा आली तुमच्याशी बोलून आणि तुम्ही वेळ काढून एवढे तुमचे सुंदर अनुभव सांगितले. मला पण तटावरनं फिरल्याचा अनुभव आला तुमचा ऐकताना. तर फार मजा आली. नर्मदे हर. तर अशाच नर्मदे हर. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे हर ताई. नर्मदे हर.